मोगाच्या भावानी बहिणीनो, आमचो बिशप ऑल्विन जो रिटायर्ड झालो तो आमच्या गावठाणात 6 महिने असलेलो आणि त्याचे एक कोडवड असलं अप्पो टप्पो टप्पो अप्पो टप्पो टप्पो. आमकां पण माहीत ना कितें ते उलयलें की ना तो खूश जायत असलो. माझ्या एनवायरमेंटाची केस असली तो बिशप असलेलो. हांवें ताका फोन करून सांगलें अप्पो टप्पो टप्पो हां बरें आसा. पण ते कॅनन लॉ प्रमाणे आमचे जायत ना, तुमचे ते आमचे कॅनन लॉ प्रमाणे तुमचे एनवायरमेंट जायत ना, हे ते इकडे तिकडे हे ते जर हांव जर उलयलो ताका तूं बिनकाजारी फूल अधिकारी अशें जर उलयलो ताका तुमकां कळालें कितें म्हणटा ते. ह्यो बिशप ब्रदर झाल्या पासून ते बिशपगिरी पर्यंत तो सिंधुदुर्ग डायसिसमध्ये असलेलो. त्याने कितें करूंक ना, त्याने फक्त चर्च बनयली आणि चर्चीस बनयली आणि स्कूल्स बनयले, कॉलेज बनयले. लोकांचे भले कितें करूंक ना. ताका हांव सांगता की माझ्या एनवायरमेंट आसा अप्पो टप्पो टप्पो. हांव कॅथलिक स्कूलमध्ये शिकलेलो आसा. ना ना ते चलत ना. तू कितें करताय, तू कितें करताय बिनकाजारी फूल अधिकारी. तुवें कितें केलें तें आमकां माहीत. तू कॅनन लॉ आमकां सांगताय हय. आणि आता तो बिशप आता जो दुसरो बिशप जालेला फादर अँड्रू तो पण आमच्या गावातच असलेलो 15 वर्सां. आणि तेजो भाव आसा तो अँड्रू डिमोलो बरें उलय सांगता आमकां की आणि कॅनन लॉ आपल्या बहिणीचे कणे एनवायरमेंट केले. तो तेजो बहिणीचो घोव बरो असलो ह्यांनी बात केली. ते सांगत ना तुम्ही आमकां नियम शिकयतात. अरे तुम्ही फादर आसात, फर्स्ट यू आर प्रिस्ट, यू शूड टीच अबाउट गॉड अँड यू शूड नो द प्रॉब्लेम्स ऑफ अदर पीपल. तुम्ही पहिले देवाचे मनीस आसात आणि मनशांचे मनीस आसात हे पहिले समजून घ्या. तुम्ही कधी करतात लोकांना त्रास देता. अरे हांवें सांगितले माझ्या बायलेक रावचें ना, ठीक आहे. तिने जर सांगितले असेल म्हाका रावचें आसा तर ठीक असलेले. तुम्ही जोडून दिवचे असले, जोडून पण दितात. आणि तुम्ही कितें केल्यात, आमचे आता जी दुसरी बायल आसा ती कॅथलीक आसा, आमच्या परत झगडी लावता, स्पिरिच्युअली झगडी लायतात. तुमकां प्रॉब्लेम सॉल्व करू शकता. तुम्ही पैसे घेतलेले माझे 7,000 रुपये तुम्ही माझ्याकडून घेतलेले आसा. आणि म्हाका आता कितें ना, माझे गेले तुमचे कने एनवायरमेंट गेले बोंबलत. पण आमच्या लोकांक कितें ना, हायस्ट एज्युकेशन जाय. हायस्ट एज्युकेशन ना जर मिळाले तर हांव एज्युकेशन मिनिस्टर अँड ऑल्सो एज्युकेशन मिनिस्टर अँड मायनॉरिटी मिनिस्टर त्यांच्याकडे वचतलो आणि तुमचे स्टॉप करतलो. तुम्ही कॅथलिक लोकांक कितें डेव्हलपमेंट करत नात, पैसे घेतात, डोनेशन घेतात, हे सगळे स्टॉप करतलो. ही माझी गॅरंटी आसा. आणि जीव गेलो तरी माझो ना आमच्या लोकांचं भले करतलो. तुम्ही आमकां त्रास देतात ना आणि तुम्ही पैसे करतात. तुम्ही लोक पैसे करता, आम्ही लोक पैसे करत नात. तुम्ही देवाचे ना कमी सांगतात आणि बिझनेस खूप करतात, लोकांकी ब्लॅकमेल करतात खाली. हे लक्षात दवरा. व्हिडिओ ओढलं जाता. बाय बाय.